हाय, मी रुपाली मस्कर ब्लाउज डिझाईनमध्ये तुमचं स्वागत करत आहे। आज आपण सगळ्यांचा फेवरेट असा प्रिन्सेस कटचं ड्राफ्टिंग बघणार आहोत। सो चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया। पूर्ण उंची प्लस 1 इंच घेतलेला आहे। पूर्ण उंची प्लस 1 इंचावर मार्किंग करून घेतलेला आहे आणि अर्धा इंचाची मार्क करून आपण हुक आणि लूप पट्टीसाठी अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवत आहोत। तुम्ही पाहू शकता मी अर्धा इंच एवढं मार्जिन एक्स्ट्रा ठेवलेलं आहे, जे आपल्याला फ्रंट साइडला हुक आणि लूप पट्टीसाठी लागणार आहे। आणि शोल्डरची लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे। पूर्ण उंची प्लस 1 इंच, बॅक असू फ्रंट असू पूर्ण उंची प्लस 1 इंच आणि शोल्डर आहे 5 इंच, कारण हा डीप नेक प्रिन्सेस कट आहे। मुंडा 5.5 इंच घेतलेला आहे। हा 34 साइजचा ब्लाउज आहे, 34 साइजचा ब्लाउज आहे। सो त्याच्यासाठी 5 इंचाचा शोल्डर आणि 5.5 इंचाचा मुंडा एवढं मार्किंग करून घेतलेलं आहे। चेस्ट लाईन 8.5 इंच प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन। आता मुंडा हा 1 इंचावर द्यायचा। प्रिन्सेस कटमध्ये मुंडा हा 1 इंचावर मार्क करायचा आणि आतला मुंडा 1.25 इंचावर मार्क करून घ्यायचा। मुंड्याची लाईन मध्यात दुमडून घ्यायची आणि फिटिंगच्या साईडची सुद्धा मध्यामध्ये फोल्ड करून घ्यायची। आणि आता आपण मुंड्याचा गोलाकार शेप देत आहोत आणि आतील मुंडा हा 1.25 इंच म्हणजे 0.75 इंच एवढाच घ्यायचा। इथे मी डॉट लाईन ड्रॉ करत आहे, म्हणजे तुम्हाला समजेल बाहेरचा मुंडा कुठला आणि आतला कुठला। आणि हा कट करायचा नाही आत्ताच। सो आपण गळा रुंदी घेतलेली आहे 2 इंच आणि खालच्या साईडला 2.5 इंच एवढं करून लाईन ड्रॉ करून घेत आहोत। म्हणजे जेवढा तुम्हाला ब्रॉड गळा हवा आहे तेवढा तुम्ही 2 इंच 2.5 इंच खालच्या साईडला घेऊ शकता। आणि आपण जी पण मापे देत आहोत ना, ती हुकलूक पट्टीचं जे अर्धा इंच शिलाई मार्जिन आहे ना, ते सोडून देत आहोत। सो आता आपण कंबर 7 इंच 1 इंच टक्स आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन एवढं ड्राफ्टिंग करून घेत आहे। हे प्रिन्सेस कटचं फ्रंटचं बेसिक ड्राफ्टिंग आहे। सो ॲज इट इज फॉलो करा, जी काही तुमची मापं आहेत 36 आणि 34साठी फक्त। आता आपल्याला अपेक्स पॉईंट किंवा टक्स पॉईंट कॅल्क्युलेट करायचा आहे। त्याचा हा फॉर्म्युला आहे। फुल बस्ट म्हणजे छातीचा पूर्ण घेर, जिथं आपली जास्त उंच छाती असते ना, तो पूर्ण घेर त्याचा 4था भाग आणि त्यामध्ये 1 इंच। सो असा फॉर्म्युला आहे। तुमचं 34 असेल तर 34चा 4था भाग करा प्लस 1 इंच, असा आपण टोटल 10 इंचचा टक्स कॅल्क्युलेट केला आहे। तर आता आपण बरोबर शोल्डरच्या मध्यात टेप ठेवून 10 इंचावर मार्क करत आहोत। पण आता हे 10 इंच आपल्याला घ्यायचं नाही, हे अर्धा इंच मायनस करायचं। ते का तर व्हिडिओत मी पुढे सांगेनच, तो व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर जे काही टेक्निकल पॉईंट्स आहेत ते व्यवस्थित समजून जातील। सो टक्स पॉईंटपासून आपल्याला खाली 3.25 इंच एवढं मार्क करून लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे। ही डॉटेड लाईन करायची, म्हणजे छोटे छोटे डॉट देऊन लाईन करायची, म्हणजे आपल्याला समजेल की बाकीची मापे कशी घ्यायची आहे। सो आता टक्स पॉईंटवरचा टक्स हा 3.25 इंच 3.5 इंच एवढा घ्यायचा आहे। म्हणजे 36 फुल बस्ट असेल ना, छातीचा पूर्ण घेर 36 असेल ना, तर बरोबर 3 आणि 6च्या मध्ये डॉट द्यायचा, किंवा हा फॉर्म्युला आहे, स्क्रीनशॉट घेऊ शकता। छातीचा पूर्ण घेरचा 10वा भाग घ्यायचा, म्हणजेच त्याला 10ने भागाकार करायचा। सो 3.6 येतं, कोणती पण मेथड यूज करा। आता आपण मुंडा घेर मोजून घेत आहोत, कारण आपल्याला प्रिन्सेसचा कर्व शेप ड्रॉ करायचा आहे। पुन्हा बघा, मुंडा घेर व्यवस्थित, बाहेरचा मुंडा आपल्याला कॅल्क्युलेट करायचा आहे, जो 8.5 इंच आहे। तर आपल्याला 8.5 इंचचं अर्ध करायचं आहे, म्हणजे 8.5ला 2ने डिवाईड करायचं आहे, म्हणजे भागाकार करायचा आहे। त्याचं उत्तर आपल्याला 4.25 इंच आलं आहे। कॅल्क्युलेटर यूज करा आणि शोल्डरपासून खाली 4.25 इंचावर मार्क करून घेतलं आहे। आणि पट्टी अशी ठेवायची की दोन्ही पण मापं त्या पट्टीवर क्रॉसमध्ये आली पाहिजे, जेणेकरून डॉटेड लाईनपर्यंत आपल्याला एक नवीन लाईन भेटते। त्याच्यामुळे बरोबर सेम फ्लोमध्ये आपल्याला ती स्केल ठेवायची आहे। आणि डॉटेड लाईनवर 1 इंच एक्स्ट्रा मार्जिन देऊन आपण असा त्रिकोण तयार करून घेणार आहोत, जो टक्सच्या पॉईंटला वरती जॉईंट करायचा। आणि खालून आपल्याला 2 स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्यायच्या आहेत। व्हिडिओत दाखवलं आहे तशा स्टेप्स फॉलो करा। खूपच सोपी पद्धत आहे, पण प्रोफेशनल आहे। फिटिंगच्या साईडला 1.25 इंच क्रॉस जायचं आणि
टक्सपासून क्रॉस अशी लाईन ड्रॉ करून घ्यायची, म्हणजे आपल्याला ब्लाऊजचे कोणे उतरत नाहीत आणि ब्लाऊज पाठीमागे वरती उचलत नाही. आणि या फिटिंगच्या साईडला वरती पुन्हा पाव इंच खाली जाऊन क्रॉसमध्ये शेप द्यायचा आहे, जो कर्व शेप आहे. आणि आता बघा शेडेड करून घेत आहोत ब्लॅक स्केच पेनने. हे प्रिन्सेसचे पार्ट कट होणार आहेत पेपरवरच. जसं व्हिडिओत दाखवलं आहे तुम्ही तशा स्टेप्स फॉलो करा. आणि फ्रंट साईडला आपल्याला शिलाई मार्जिन द्यायचं आहे, म्हणजेच हुकलूक पट्टीसाठी शिलाई मार्जिन. जर तुम्ही बॅक हुक करत असाल तर तुम्ही बॅक साईडला शिलाई मार्जिन देऊ शकता अर्धा इंचाचा. तुम्ही पाहू शकता पुन्हा मी स्केल ठेवून लाईन ड्रॉ करून घेतली आहे, कारण ती मुंड्याच्या बाहेर लाईन गेली पाहिजे थोडीशी. सो आता आपण कटिंग करून घेत आहोत. जर तुम्ही बॅक हुक बनवत असाल तर तुम्ही बॅक साईडला अर्धा इंच शिलाई मार्जिन द्या, फ्रंट साईडला शिलाई मार्जिन स्किप करा. आणि मुंडा कट करताना बाहेरचा मुंडा कट करायचा आहे, आतील मुंडा कट नाही करायचा. आतील मुंडा आपल्याला मेन फॅब्रिकवर जेव्हा ब्लाऊज स्टिच करतो तेव्हा कट करायचा आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला स्किप न करता पूर्ण पाहणे गरजेचं आहे. तेव्हा तुम्हाला कसा ब्लाऊज शिवला आहे किंवा काही इम्पॉर्टंट टिप्स दिलेल्या आहेत त्या व्यवस्थित समजतील आणि तुमचा ब्लाऊज एकदम अप्रतिम तयार होईल. आता आपले हे जे दोन्ही शेप आहेत ना, जे प्रिन्सेसचे, ते एकदम परफेक्ट रेडी झालेत. आता आपण बॅक पार्ट तयार करणार आहोत. बॅक पार्ट नॉर्मलच आहे, जास्त काही रॉकेट सायन्स नाही बॅक पार्ट तयार करण्यासाठी. जसं अदर ब्लाऊजचं तयार करतो तसा पूर्ण उंची प्लस 1 इंच. प्रिन्सेस कट जेव्हा आपण ब्लाऊज शिवतो तेव्हा दोन्ही साईडला पूर्ण उंची प्लस 1 इंच एवढंच घेतलं जातं. सो शोल्डर 5 इंच घेतलेला आहे, मुंडा 5.5 इंच असे मार्किंग टाकून घ्यायचं आणि लाईन ड्रॉ करून घ्यायच्या. मुंडा हा 1 इंचावर घ्यायचा आहे. प्रिन्सेस कटमध्ये मुंडा हा 1 इंचावरच घेतला जातो. आणि आपल्याला जे आपलं 1.5 इंच शिलाई मार्जिन आहे ते ड्रॉ करून घ्यायचं. शोल्डर लाईन मध्यातून फोल्ड करायची, फिटिंगच्या साईडला सुद्धा मध्यातून फोल्ड करायचं. असे 3 डॉट देऊन मुंड्याचा घेर देऊन घ्यायचा. मी तुम्हाला पाहू शकता मी आपल्याला आर्महोल कर्व जो असतो तो यूज नाही केला, हाताने शेप दिलेला आहे. तुम्ही हाताने पण खूप छान शेप देऊ शकता. खालच्या साईडला गळारुंदी तुम्ही 2.5 इंच 3 इंच घेऊ शकता. हा ब्लाऊजचे गळे अजिबात उतरत नाहीत. तुम्ही हा ब्लाऊज नक्की ट्राय करा तुमच्यावर. तुम्ही गळारुंदी जसं सांगितलं आहे तसं घ्या, जेणेकरून तुमचे गळे उतरणार नाहीत. मध्यातून फोल्ड करून टक्स देऊन घेऊया अर्धा इंचाचा. आणि जेव्हा डीप नेक असतो ना तेव्हा बॅक साईडचा टक्स हा गळ्याच्या 1 इंच खाली असला पाहिजे. असा आता आपण ना प्रिन्सेस कटोरी जी कट केलेली आहे ना ती घेऊन आपल्याला फिटिंगच्या साईडला जेवढं आपण क्रॉसमध्ये कट केलेलं ना तेवढं मार्जिनवर आपल्याला लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. म्हणजे आपण बॅक पार्टला सुद्धा ते व्यवस्थित कट करू, जेणेकरून आपले दोन्ही पण पार्ट इक्वल तयार होतील आणि आपली फिटिंगची शिलाई स्ट्रेट येईल. आता आपण बॅक पार्ट कटिंग करून घेत आहोत. आपला बॅक पार्ट तयार झालेला आहे. सो आपण त्याला साईडला ठेवून घेऊया. पण त्याच्या अगोदर हे जे नॉचेस आहेत ना ते व्यवस्थित द्यायचे, जेणेकरून आपला ब्लाऊजचं फिटिंग चुकतंय की नाही हे आपल्याला कळतं. दोन्ही साईडचं नॉचेस मॅच झाले पाहिजेत. आता आपण आपला जो प्रिन्सेस कट शेप आपण ड्राफ्ट केलेला होता ना कट करून घेतला आहे आणि ॲज इट इज अस्तरच्या फॅब्रिकवर उमटवून घेत आहे. ॲज इट इज शेप ड्रॉ करून घ्यायचा आहे, कुठेही एक्स्ट्रा मार्किंग करून घ्यायचं नाही. हा जो आपला मुंडा, जो आपण आतला मुंडा कट केला नाही तो आपण फॅब्रिकवर करणार आहोत. तिथे आपण नॉच देऊन घ्यायचा, जेणेकरून आपल्याला अस्तरच्या फॅब्रिकवर सुद्धा त्याला मार्क करता येईल. फिटिंगचं मार्किंग करून घ्यायचं, टक्स लाईनचं मार्किंग करून घ्यायचं. जसे दाखवलं आहे ना सेम स्टेप्स फॉलो करा, तुमचा पण ब्लाऊज अप्रतिम बनणार आहे. आपण जे टक्सला मार्किंग केलेलं आहे ना तिथे डॉटेड लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. आणि मुंडा, कारण आपल्याला आतील मुंडा पाव इंच खाली जाऊन ड्रॉ करायचा आहे, त्यासाठी ते मार्किंग केलं आहे. आता एक फॉर्म्युला सांगते. चेस्ट साईज जी 34 आणि 36 त्याच्यासाठीच हा ब्लाऊज आहे. ह्याच्यापेक्षा मोठ्या साईजचा फॉर्म्युला वेगळे आहे, छोट्या साईजचे सुद्धा फॉर्म्युले वेगळे आहेत. आणि आता आपल्याला टक्स पॉईंटची जी लाईन आहे ना त्याच्यासाठी 1.25 इंच म्हणजे 1.25 इंच एवढी आपली ती जो शेप वाढवायचा आहे. टक्स पॉईंटच्या लाईनपासून 1.25 इंचावर आपली प्रिन्सेस कटोरी वाढवून घ्यायची आहे. किती? 1.25 इंच.
पाहू शकता बरोबर 1.25 इंच एवढं मार्किंग करून घेतलेलं आहे. आणि आता मी क्रॉस मार्क करून घेत आहे. तिथून वरच्या साईडला 3 इंच आणि खालच्या साईडला 3 इंच एवढं मार्किंग करून घेतलं आहे. कारण आपल्याला प्रिन्सेस कटचा कर्व शेप द्यायचा आहे. जशी आपली शारीरिक संरचना आहे तसं त्या प्रकारे हा शेप दिला जातो. खूप सुंदर असा ब्लाऊज तयार होतो आणि खूप छान पफ पण तयार होतो आणि आपल्या चेस्ट साईजमध्ये व्यवस्थित बसतो. तर मी स्केच पेनने पुन्हा तुम्हाला छोटीशी लाईन ड्रॉ करून दाखवते. थोडंसं आतून बारकाईनं लाईन ड्रॉ करून घ्यायची. थोडंसं मार्जिन बाहेरच्या साईडला गेलेलं तर तुम्ही पण असंच बारकाईनं जर प्रिन्सेस कटचा शेप ड्रॉ केला ना तर तुमचा पण खूप छान पफ येणार आहे. ब्लाऊज फिटिंगला खूप छान असा बसणार आहे. आता आपल्याला अर्धा इंच एवढं शिलाई मार्जिन द्यायचं आहे. शिलाई मार्जिन देणं खूप इम्पॉर्टंट आहे, अजिबात विसरायचं नाही. तो अशा पद्धतीने आपण शिलाई मार्जिनसुद्धा देऊन घेतलेला आहे. हा फायनल पार्ट तयार झालेला आहे. आता ह्याच्यात काही दुसरे चेंजेस करायचे नाहीत. म्हणूनच आपल्याला पहिल्यांदा पेपर कटिंग करावं लागतं, नंतर तुम्ही फॅब्रिकवर अस्तरच्या एक्स्ट्रा वाढवून घेऊ शकता. आता आपल्याला नॉचेस देऊन घ्यायचे आहेत. जो आपण मुंड्याचा शेप ड्रॉ केला आहे ना, आतला कट करायचा बाकी आहे, तिथे नॉच देऊन घ्यायचा. फिटिंगच्या शिलाईवर नॉच देऊन घ्यायचा. आता आपल्याला जो दुसरा शेप आहे ना त्याला अटॅच करून बघायचा आहे पुरतोय की नाही. मी तुम्हाला पुन्हा तो शेप एकमेकांवर ठेवून दाखवते. तिथूनच आपल्याला जो दुसरा पार्ट आहे ना त्याला अटॅच करून दाखवायचा आहे. कारण आपण ही कटोरी वाढवली त्यामुळे हा शेप कमी पडू नये त्यासाठी. आणि जे आपण टक्स पॉईंटचा अर्धा इंच कमी मार्किंग घेतलं ना ते बरोबर इथे वाढलं जातं. पाहू शकता आपल्याला हा पार्ट साधारणतः 1.25 इंच एवढा कमी पडत आहे. जो पेपर कटिंगचा पार्ट आहे ना तो 1.25 इंच कमी पडत आहे. असं 2-3 वेळा चेक करून घ्यायचं. आणि जे शिलाई मार्जिन सोडलेलं आहे ना त्या लाईनवर नाही, आतल्या लाईनवर जी पिंक स्केच पेननं आपण लाईन ड्रॉ केली आहे ना तिथे आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. म्हणजे चेक करून घ्यायचं आहे की किती आहे किती नाही, कमी किती पडतो. जेवढं तुमचं येईल तेवढं. माझं 1.25 इंच मला कमी पडला आहे. आता हा जो सेकंड शेप आहे तो आपण ॲज इट इज अस्तरच्या फॅब्रिकवर ड्रॉ करून घेऊया. ॲज इट इज ड्रॉ करून घेतलं आहे. हुकलूक पट्टीसाठी जे अर्धा इंच शिलाई मार्जिन आहे ते सुद्धा मी मार्किंग करून घेत आहे. म्हणजे आपल्याला समजेल की आपला प्रिन्सेस कटोरी कुठे जॉईन करायचा आहे. आणि मुंड्याच्या साईडचा जो शिलाई मार्जिन जिथे वाढवायचं आहे तिथे मार्क करून घेतलेला आहे. तर तुम्ही व्हिडिओ ॲज इट इज स्टेप्स फॉलो करा. आता खालच्या साईडला आपल्याला 1 इंच वाढवायचं आहे. कारण आपल्याला 1.25 इंच कमी पडलं आहे ना तर त्यामध्ये 1/2 इंच ॲड करून 1 इंच एवढं एक्स्ट्रा लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. पाहू शकता किती 1.25 इंच कमी पडत आहे मला. तर आपण किती वाढवणार, 1 इंच वाढवणार. म्हणजे 1.25मध्ये 0.25 इंच एवढं एक्स्ट्रा करून घ्यायचं आहे. बघा मी पुन्हा तुम्हाला मोजून दाखवते. किती बरोबर 1.25 इंच कमी पडत आहे. तर आपल्याला जे काही तुम्हाला अर्धा इंच कमी पडलं तर तुम्ही अर्धा इंचामध्ये 1/2 इंच ॲड करून 1.25 इंच एवढं वाढवा. इथे मी तुम्हाला लिहून दाखवलं आहे की 0.75 प्लस 0.25 इज इक्वल टू 1 इंच. आणि हुकलूक पट्टीच्या साईडला अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे. किती जे काही तुम्ही प्रिन्सेसच्या कर्वच्या शेपला एक्स्ट्रा 1 इंच वाढवा ना तर त्याच्या अपोजिटला त्याचा अर्ध करून वाढवायचं आहे. तर आपण आता शेप कट करून देत आहेत. शिलाई मार्जिन एक्स्ट्रा ॲड करून अर्धा इंच एवढं ह्यालासुद्धा शिलाई मार्जिन देऊन घ्यायचं आहे. तुम्ही व्हिडिओ पुन्हा बघा आणि जेणेकरून तुम्हाला नक्की समजेल. आणि व्यवस्थित कॅल्क्युलेट करा, व्यवस्थित ड्रॉ करा. तुमचा पण ब्लाऊज खूप छान असा तयार होईल. आणि तुमचे काही डाऊट असतील तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये विचारा. मी ते डाऊट नक्की तुम्हाला समजावून सांगेन. आणि तुम्ही तुमचं मला मेजरमेंटसुद्धा सेंड करा जेणेकरून किती मुंडा लागतो, किती शोल्डर लागतो हे सुद्धा तुम्हाला कॅल्क्युलेट करून दाखवेन. तुम्ही पाहू शकता सर्व नॉचेस वगैरे सगळं परफेक्ट आलेलं आहे. एकमेकांवर ठेवून बघायचं. आणि आपला आता स्टिचिंगचा व्हिडिओ पण लवकरच मी अपलोड करेन. पाहू शकता आपण जे शेप तयार करून घेतले आहेत ते कसे परफेक्ट एकमेकांना मॅच होत आहेत. सो तुम्ही पण नक्की
आपल्या चॅनेलला व्हिजिट करा. अजून जर चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, कमेंट करायलासुद्धा विसरू नका. चला बाय, भेटूया अशा पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.